नगर अर्बन बँकेचे माजी अध्यक्ष आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुवालाल गुंदेचा यांचं दुःखद निधन झालं। त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी नगरच्या सहकार सभागृहात सर्व पक्षीय नेते एकवटले होते। यावेळी विविध पदाधिकारी आणि राजकीय दिग्गजांसह अनेकांनी हजर राहून त्यांना श्रद्धांजली वाहिली। नगर अर्बन बँकेला सुवालाल गुंदेचा यांनी पोटच्या पोराप्रमाणे मायेनं जपलं। या बँकेचा कारभार स्वच्छ, पारदर्शी करणं आणि बँकेला भविष्यात मोठा नावलौकिक प्राप्त करून देणं हीच खरी त्यांना श्रद्धांजली राहील, अशा शब्दात आमदार शिवाजी कर्डिले यांनी ज्येष्ठ नेते सहकार महर्षी स्वर्गीय सुवालाल गुंदेचा यांना श्रद्धांजली अर्पण केली। आज आपण पाहतो की आपण जर कदाचित तब्येत खराब असेल, अडचण जर कदाचित आजारी जर पडलो तर कुटुंबातले माणसं असू द्या किंवा स्वतः असू द्या, पहिलं पाहतो कशाकरता आपल्या तब्येतीकडे पाहण्याचं काम करतो। परंतु सुवालाजी सारखा फार शेवटच्या क्षणाला ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो त्यावेळेला मात्र त्यांना काळजी स्वतःच्या तब्येतीपेक्षा जी छोटीशी आरबंग्या आपण लहानशी मोठी केली, लोकांचा जो काही विश्वास प्राप्त केला त्याला कुठल्याच प्रकारचा तडा जाऊ नये एवढी शेवटच्या क्षणामध्ये शेवटच्या श्वासापोटी तिने त्या ठिकाणी एक मोठा प्रकारचा उल्लेख करण्याचं काम केलं। रविवारी अहमदनगरमधल्या सहकार सभागृहात सुवालाल गुंदेचा मित्रमंडळाच्या वतीनं श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं। यावेळी व्हिडिओकॉन उद्योग समूहाचे चेअरमन प्रदीप धूत, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, डॉक्टर सुधीर तांबे, भाजपचे जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, वसंत लोढा, राजेंद्र चोपडा, माजी महापौर भगवान फुलसुंदर, ॲडव्होकेट अशोक कोठारी, जैन कॉन्फरन्सचे बाबूशेठ बोरा, सुवालाल गुंदेचा जैन ओसवाल पतसंस्थेचे अध्यक्ष मनोज गुंदेचा, माजी अध्यक्ष शांतीलाल गुगळे, अर्बन बँकेचे संचालक शैलेश मनोत आदी मान्यवर उपस्थित होते। त्यांच्याविषयी काही सांगणं ते सर्वांना विदितच आहे का त्यांचा निष्पृहपणा, निस्वार्थीपणा, पूर्ण आयुष्यामध्ये त्यांनी समाजासाठी आणि गोरगरिबांसाठी आपलं आयुष्य वेचलं। त्याचप्रमाणे त्यांनी काम करताना कधी कुठलं राजकारण, कुठलं हे न करताना बँकेची जी सेवा दिली आणि त्या बँकेमध्येच जवळजवळ मला 15 वर्ष त्यांच्याबरोबर डायरेक्टरशिप म्हणून त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली। मी जवळून बघितलं आहे ज्या वेळेला संगमनेर औद्योगिक वसाहतमध्ये छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना उद्योगपती केलं आणि संगमनेर शहरामध्ये पहिल्यांदाच भाऊच्या नावाने मित्रमंडळ खोलण्यात आलं होतं। असे भाऊ होते। खाली बसलेले सर्व आदरणीय बंधूंनो आणि भगिनी, खरं म्हणजे सुवालालजी या नगर शहराचा एक लौकिक होता। सामान्य माणसाच्या चुली पेटवण्याचं खऱ्या अर्थानं काम सुवालालजीने केलं। खऱ्याला खरं म्हणणं आणि खोट्याला खोटं म्हणणं, समाजात असं म्हणणारी माणसं आज कमी आहेत, परंतु समाजासाठी अखंड वाहून घेणारा माणूस। बँकेविषयी त्यांना इतकं प्रेम, समाजकारणाविषयी इतकं प्रेम मला आठवतं का एकदा मुंबईमध्ये असताना त्यांचं डेप्युटी गव्हर्नर ऑफ रिझर्व्ह बँकेकडे काय काम आणलं। 3 दिवस सतत ते माझ्याबरोबर होते आणि ते काम करून गेले। बँकेविषयी असलेला गैरसमज त्यांनी त्यांच्याकडे, तो इंग्लिश माणूस हाफ आणि साऊथ इंडियन, पण सुवालालजी त्याला पटवून राहिले। ज्या संस्थेत भाऊनी गेली 30 वर्ष काम केलं अशा जैन ओसवाल पंचायत सभा या संस्थेत सुद्धा मी आज सेक्रेटरी म्हणून काम करत आहे आणि भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व नवी पेठ भागातील युवक हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेली कित्येक वर्ष सामाजिक उपक्रम राबवत आहोत। अर्बन बँकेत मी जे आलो त्याचं कारण फक्त सुवालालजी गुंदेचं। 10 वर्ष त्यांच्याबरोबर काम केलं। 10 वर्ष आम्ही वेगळे विचार घेऊन वेगळ्या पद्धतीनं बँकेत कामकाज करत होतो, परंतु ते सत्तारूढ असोत किंवा विरोधक असोत, बँकेचं हित हा सगळ्यात महत्त्वाचा विषय। अर्बन बँकेत भाऊंबरोबर तब्बल 17 वर्ष संचालक म्हणून व चेअरमन पदावर सुद्धा मी काम केलं। सहकार क्षेत्रात आज जे काही नाव कमवलं आहे
किंवा वेळोवेळी आमचं स्वतंत्र मत मांडता आलं, विरोध नोंदवता आला, यामध्ये भाऊंनी आम्हाला खूप सहकार्य आणि मार्गदर्शन केलेलं आहे. नगर अर्बन बँक आणि सोहालालजी हे जे सूत्र होतं, हे सूत्र शेवटपर्यंतही त्यांच्याबरोबर राहिलं. बँकेबद्दल असलेली तळमळ, बँकेच्या कारभाराबद्दल असलेली त्यांची तळमळ, जी 5-6 दिवसांपूर्वी त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेतनं ते जे काही बोलत होते, भाऊंच्या बोलण्यातनं स्पष्ट उच्चार येत नव्हते, परंतु ते समजत होतं. अर्बन बँकेच्या प्रत्येक प्रश्नासाठी सुवालालजींनी कसोशीने प्रयत्न केले. मुंबईमध्ये रिझर्व्ह बँकेच्या अधिकाऱ्यांशी सुद्धा त्यांनी योग्य रीतीने संवाद साधत आपली बँक सर्वसामान्य लोकांसाठी कशा पद्धतीने झटते आहे हे सांगून काही प्रश्न सोडवले होते. यावेळेला 3 दिवस त्यांच्या सहवासामध्ये होतो. त्यांच्या बोलण्यामध्ये अर्बन बँकेचा विकास हा एकच विषय सतत असायचा, अशी आठवण धूत यांनी सांगितली. प्रामाणिक व्यक्तिमत्व, सहकारामधला खरा सहकार महर्षी आपण गमावलेला आहे. एक पत्थर मंदिर जाता है, एक पत्थर मंदिर जाता है और भगवान बन जाता है. हम इंसान हर रोज मंदिर जाते हैं मगर इंसान बनना ही भूल जाते हैं. अर्बन बँकेच्या क्षेत्रामध्ये भाऊंनी पदार्पण केलं आणि या अर्बन क्षेत्रातला खऱ्या अर्थानं देव माणूस हा बनला. मी 1992 सालापासून या बँकेचा सभासद आहे. पण सुवालालजी ज्या पॅनलमध्ये असतील त्या पॅनलला सहकार्य करणारा मी एक प्रामाणिक त्यांचा कार्यकर्ता आहे. इथं अशोक शेठ कोठारी बसलेले आहेत. त्यांनी त्यांच्या विरोधात पॅनल केला होता आणि त्याला माझ्या पक्षाने पाठिंबा दिला होता, परंतु मी त्या ठिकाणी त्यांची माफी मागितली की अर्बन बँकेमध्ये काम करायचं असेल तर सुवालजीच्या नेतृत्वाखालीच आम्ही काम करणार. त्यांच्या पॅनलमध्ये कोण उभा आहे हे राजाभाऊ आम्ही कधीही पाहिलं नाही. भाई बार्शीकरांच्या बरोबर मिळून त्यांनी नगर अर्बन बँकेमध्ये कामाला सुरुवात केलेली आहे. त्यांनी भूषविलेल्या अध्यक्षपदाच्या संस्था महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक फेडरेशन मुंबई यांचे ते अध्यक्ष होते. अहमदनगर जिल्हा बँक असोसिएशनचे अध्यक्ष होते. अहमदनगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे ते अध्यक्ष होते. विशेष करून त्यांना क्रिकेट खेळाची फार आवड होती आणि ती आवड असताना त्यांना क्रिकेटच्या याच्यासाठी जास्तीत जास्त ते वेळ द्यायचे. जिल्ह्यातला खेळाडू चमकला पाहिजे अशी त्यांची त्यावेळेस धारणा राहायची. आणि आदरणीय कैलासवासी शंकररावजी काळे साहेब यांनी क्रिकेटचा वारसा श्री सुवालालजी गुंदेचा यांनी त्यावेळेस त्यांना दिला. पुढे त्यांनी ती धोरा सांभाळली. लायन्स क्लब ऑफ अहमदनगरचे ते अध्यक्ष होते. अमोलक जैन विद्यालय कडा जिल्हा बीड ही जी संस्था आहे तिचे ते अध्यक्ष होते. आपल्यातून सुवालालजी आज बाहेर पडलेले आहेत. अनेकांना आपले विचार मांडायचे आहेत, त्यामुळे थोडक्यात बोलणंच गरजेचं असतं. त्यांचा कापडाचं दुकान होतं याचा उल्लेख राजाभाऊंनी केला. ते आम्ही चांगले स्नेही होतो आणि त्यामुळं प्रत्येक खेपेला कापड घ्यायचं असलं तर त्यांच्याच दुकानी जायचं हा माझा नियम होता. आणि तिथं गेल्यानंतर जे काही बिल होईल ते सगळं बिल देण्या इतकी रक्कम माझ्या खिशात कधीच नसायची. आणि त्या वेळेला सुवालालजींच्याकडे मी हळूच पाहिल्यावरती ते म्हणायचे, सर काही काळजी करू नको, तुझ्या सवडीनं दे. त्यानंतर अनेकदा आमची भेट व्हायची, सभा समारंभात व्हायची, शांतता कमिटीत व्हायची. कधीही त्यांनी मला पैशाची आठवण करून दिली नाही. आमच्या समाजाचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. बँकिंग सहकार आणि राजकारणामध्ये कधी त्यांनी निष्कलंक भूमिका बजावलेली आहे.
कधी आर्थिक व्यवहाराचे आरोप त्यांच्यावर आजपर्यंत कधी झाले नाही. असा माणूस सहकारात होतच नाही. तर सहकारात काम करताना रोज कोणी ना कोणी काहीतरी आरोप करतात, पण गेल्या 50 वर्षात त्यांच्यावर एकही आरोप आर्थिक असा झाला नाही. शेवटपर्यंत त्यांनी सर्व संस्थांना मनापासून प्रेम केलं आणि शेवटपर्यंत त्यांनी त्या संस्था जपल्या. जैन समाजाचा सुधारक म्हणूनही त्यांनी खूप काम केलं. खूप त्यांनी आपल्या समाजाबद्दल त्यांना खूप अशा हे होती, आस्था होती की असं आपल्या समाजात व्हायला पाहिजे. तसं त्यांनी घडवलं सुद्धा. त्यांच्या जाण्याने समाजाचं मोठं नुकसान झालं. आमदार जगताप यांचं यावेळी भाषण झालं. आदरांजली वाहण्याकरता उपस्थित आहोत. आता बऱ्याच मान्यवरांनी या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित केली आहे आणि श्रद्धांजलीपर आपलं मनोगत व्यक्त करत असताना जे अनुभव जीवनामध्ये भाऊंवर काम करत असताना आले असतील, भाऊंच्या माध्यमातून जी काही मदत व्यवसायामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, स्वतःच्या खाजगी स्वरूपाच्या अडचणी बाबतीमध्ये असेल, अशा वेगळ्या जे काही अनुभव आले असतील तर त्याचा अनेक मान्यवरांनी नामोल्लेख या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या माध्यमातून आपल्यासमोर एक भाऊंचं थोडक्यामध्ये जीवनपट देखील आपल्याला त्या मनोगताच्या माध्यमातून आपल्यासमोर येतो की कशा प्रकारे भाऊंनी एक स्वतःच्या जीवनामध्ये आपला जीवन प्रवास कशा पद्धतीने केलेला आहे. अत्यंत एक संघर्षमय प्रवास त्यांनी सुरू केला. त्या माध्यमातून ज्या वेळेला एक चांगल्या प्रकारची संधी कुठल्या क्षेत्रामध्ये त्यांना ज्यावेळेस मिळाली, मग ते बँकेच्या रूपानं असो तर त्या संधीच्या माध्यमातून त्यांनी त्या आपलं एक काम प्रामाणिकपणे या ठिकाणी आपल्याला करण्याचा प्रयत्न त्यांनी जीवनामध्ये केला आहे. आज सहकार महर्षी म्हणून त्यांचा आपल्या जिल्ह्यामध्येच नव्हे तर राज्यामध्ये त्यांचा नामोल्लेख होतो. जे अर्बन बँकेच्या माध्यमातून त्यांनी एक अनेक जणांना रोजगार उपलब्ध करून दिला, व्यवसायाला उभा केलं, अशा अनेक उदाहरणं या नगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सहकार क्षेत्र निकोप आणि निर्दोष असावं ही भूमिका सातत्यानं जोपासणारे आणि छोट्या मोठ्या उद्योजकांना मदत करून अनेक चांगले उद्योजक निर्मितीचं काम स्वर्गीय गुंदेचं यांनी केलंय आणि खऱ्या अर्थानं आर्थिक क्रांती घडवल्याचं आमदार सुधीर तांबे यांनी सांगितलं. आपल्या सर्वांचे आवडते भाऊ यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. भाऊंविषयी सर्वांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. भाऊंनी कशा पद्धतीने अर्बन बँकेच्या माध्यमातून समाजाची सेवा केली आणि त्यामुळे त्यांना या सहकाराविषयी खूप प्रेम होतं, सहकाराविषयी आस्था होती. अहमदनगर जिल्हा हा खऱ्या अर्थाने एक सहकाराच्या चळवळीचा एक अत्यंत महत्त्वाचं केंद्र. इथे मोतीभाऊ फेरोदिया, भाऊसाहेब थोरात, शंकरराव काळे, शंकरराव कोल्हे, मारुतरावजी गुले पाटील असे असंख्य दिग्गजांनी या जिल्ह्यामध्ये सहकाराची मुहूर्तमेढ रोवली आणि त्या संपूर्ण महाराष्ट्राला दिशा देणारं सहकारी चळवळ निर्माण केली. या श्रद्धांजली सभेचं प्रास्ताविक राजेंद्र चोपडा यांनी केलं तर ॲडव्होकेट अशोक बोरा यांनी आभार मानले. की अर्बन बँक शब्द उच्चारला तरी सुवालालजींचं चित्र, चेहरा आपल्या नजरेसमोर येतो आणि सुवालालजींचं नाव जरी आपण घेतलं तरी अर्बन बँक आपल्या नजरेसमोर येते. इतकं एकजीव अर्बन बँक आणि सुवालालजी असं एकजीव झालेलं हे रसायन आहे. कारण जवळजवळ 50 वर्ष अर्बन बँकेचे ते संचालक राहिलेले आहेत. अर्बन बँकेचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आणि अर्बन बँकेच्या प्रगतीमध्ये मी तर असं म्हणेन की नगर शहरातील बाजारपेठ ही जी काही उभी आहे त्यामध्ये ज्या काही 2-4 बँकांचा समावेश असेल मदत करणाऱ्या, त्यामध्ये अर्बन बँकेचा मोलाचा वाटा आहे. ती साधावी यासाठी ते कायम प्रयत्नवत असत. जैन समाजाची नगरमधील शिखर संस्था असलेल्या जैन ओसवाल पंचायत सभेचे अध्यक्षपद होते त्यांनी भूषविलेले आहे. गोरगरिबांसाठी आश्रयस्थान असलेली जैन धर्मशाळा जैन वात्सल्य संस्थेचे ते अध्यक्ष होते. रेल्वे सल्लागार समिती, नगर शहर शांतता कमिटीचे ते सदस्य होते. 2001 मध्ये त्यांनी सर्वसामान्यांना आर्थिक पद देण्यासाठी लहान व्यावसायिक होतकरूंना पतपुरवठा करण्याच्या उद्देशाने जैन ओसवाल पंचायत नागरी सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. प्रतिनिधी वैभव घोडके, ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.